हॅलो स्टुडंट्स, मी नंदा. ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र सेट एक्झाम जी की 2024मध्ये होत आहे त्यासाठीचा जो पेपर 2 आहे तो आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आपण युनिट 3 आपण आजपासून स्टार्ट करत आहोत, जे की पब्लिक इंटरनॅशनल लॉ आहे. आणि त्याच्यातला आपण पहिला सब टॉपिक आज बघणार आहोत, डेफिनेशन्स अँड नेचर ऑफ पब्लिक इंटरनॅशनल लॉ. आणि यामध्ये आपण बरेच थिंकरचे डेफिनेशन्स बघणार आहोत, त्याचबरोबर पब्लिक इंटरनॅशनल लॉचं नेचर बघणार आहोत. ओके, आजच्या सेशनला सुरुवात करण्याआधी महाराष्ट्र सेट एक्झाम जी की 2024मध्ये होत आहे त्यासाठीचा जो पेपर 1 आहे, जनरल स्टडीजशी रिलेट करतो. त्याचा जो कम्प्लीट क्रॅश कोर्स आहे तो आपल्याला ग्लोबल ऑनलाईन मराठीने अवेलेबल केला आहे. त्यामध्ये आपल्याला लाईव्ह लेक्चर्स मिळणार आहेत, व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत, त्याचबरोबर 40+ मॉक टेस्ट मिळणार आहेत, लास्ट 10 इयर PYQचे कम्प्लीट नोट्स मिळणार आहेत. जो कंटेंट मिळणार आहे तो इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही लँग्वेजमधून मिळणार आहे. आणि वीकली टेस्टसुद्धा आपल्याला अवेलेबल होणार आहेत. या कोर्सची फी फक्त 3,000 रुपये आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 20% डिस्काउंट मिळून आपल्याला हा कोर्स फक्त 2400मध्ये अवेलेबल होणार आहे. या कोर्सची बॅच 5 जुलैपासून स्टार्ट झालेली आहे. आजही तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून. त्याचबरोबर प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता, ज्यामुळे जे नवीन अपडेट्स येतील ते सुद्धा तुम्हाला करू शकतील. चला तर आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूया. सो आजच्या सेशनमध्ये आपण डेफिनेशन अँड नेचर ऑफ इंटरनॅशनल लॉ बघणार आहोत. सो फर्स्ट वी अंडरस्टँड व्हॉट इज इंटरनॅशनल लॉ. The word international law was used for the first time by eminent British jurist Bentham in 1780. हे खूप महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा इंटरनॅशनल लॉ हा वर्ड कोणी यूज केलेला आहे किंवा ही कन्सेप्ट कोणी यूज केली आहे तर बेंथमनं 1880ला यूज केली आहे आणि हा ब्रिटिश ज्युरिस्ट होता. हे नाव लक्षात ठेवा कारण याच्यावरती क्वेश्चन येतो, हू वॉज फर्स्ट यूज्ड इंटरनॅशनल लॉ, तर त्याचं आन्सर येऊ शकतं बेंथम. सिन्स देन दिस वर्ड हॅज बीन यूज टू डिनोट द बॉडी ऑफ रूल्स विच रेग्युलेट रिलेशन अमंग्स द स्टेट्स. आणि या ज्या वेळीपासून त्यांना इंटरनॅशनल लॉ डिनोट केला त्यावेळीपासून तो बॉडी ऑफ रूल्स म्हणून ओळखला जातो, जो की स्टेटचे रिलेशन जे आहेत ते रेग्युलेट करतो. इंटरनॅशनल लॉ ॲक्च्युली डील्स विथ द स्टेट ॲज लिगल अँड पॉलिटिकल एंटिटीज अँड applies to all the states equally without any regard to their size and power. इंटरनॅशनल लॉ ॲक्च्युअलमध्ये काय आहे तर हा लॉ असा एक लिगल किंवा पॉलिटिकल एंटिटी आहे जी स्टेटसाठी लागू होणारी आहे आणि हा लॉ अप्लाय होतो सगळ्या स्टेट्ससाठी इक्वली विदाउट एनी रिगार्ड टू देअर साईज अँड पॉवर. म्हणजे कुठला देश मोठा आहे साईजने किंवा टेरिटरी मोठी आहे किंवा तो किती पॉवरचा आहे ह्याच्यापेक्षा सगळ्यांना समान लागू होतो, भले त्याची साईज किंवा टेरिटरी कितीही मोठी असो, भले तो सुपर पॉवर असो. सो दस द इंटरनॅशनल लॉ कॅन बी कन्सिडर ॲज अ ट्रिटीज सेट ऑफ रूल्स अँड ॲग्रीमेंट बिटवीन द कंट्रीज दॅट आर बाइंडिंग बिटवीन देम. इंटरनॅशनल लॉ हा कसा कन्सिडर होतो तर ट्रिटीज बनवतो आपण, त्याचबरोबर सेट ऑफ रूल्स बनवतो आणि काही ॲग्रीमेंट बनवले जातात कंट्रीजमध्ये. ह्या थ्रू इंटरनॅशनल लॉ आपल्यासाठी बाइंडिंग होतो. म्हणजे आपण ट्रिटीज एकमेकांच्या देशात बनल्या जातात, त्याचबरोबर काही ॲग्रीमेंट बनले जातात आणि या ॲग्रीमेंट थ्रू त्या ॲग्रीमेंटला कुठला लॉ बाइंडिंग होतो तर इंटरनॅशनल लॉ. इंटरनॅशनल लॉ गव्हर्न हाऊ नेशन्स मस्ट इंटरॅक्ट विथ अदर नेशन. इंटरनॅशनल लॉ हे सुद्धा गव्हर्न करतो की एका स्टेटनं दुसऱ्या स्टेटला कसं गव्हर्न केलं पाहिजे. इट एक्स्ट्रीमली युजफुल इन रेग्युलेटिंग द इश्यू ऑफ ज्युरिस्डिक्शन विच अरायझेस when people trade among different states. त्याचबरोबर ज्यावेळी ट्रेड करतो आपण डिफरंट स्टेट्समध्ये तर त्यावेळी इश्यू ऑफ ज्युरिस्डिक्शन जो आहे तो सुद्धा रेग्युलेट कोण करतात तर इंटरनॅशनल लॉ रेग्युलेट करतो. सो द मेन पर्पज ऑफ इंटरनॅशनल लॉ इज टू प्रमोट जस्टिस, पीस अँड कॉमन इंटरेस्ट. जसं इंडियामध्ये किंवा कंट्रीमध्ये प्रत्येक कंट्रीमध्ये प्रत्येक स्टेटमध्ये ॲक्च्युअल लॉ असतो फॉर मेंटेनिंग सिक्युरिटी अँड पीस. सो इन दॅट पर्पज इंटरनॅशनल लॉ ऑल्सो प्रमोट जस्टिस, पीस अँड कॉमन इंटरेस्ट इन ऑल ओव्हर द वर्ल्ड.
सो प्रत्येक स्टेट मध्ये किंवा कंट्रीमध्ये पीस आणि कॉमन इंटरेस्ट जस्टिस हे प्रमोट करण्यासाठी इंटरनॅशनल लॉ प्रिझर्व केला आहे. इंटरनॅशनल लॉ ऑल्सो नोन ॲज अ लॉ ऑफ मोशन. इंटरनॅशनल लॉला लॉ ऑफ मोशन असं सुद्धा म्हटलं जातं. सो नेक्स्ट डेफिनेशन ऑफ इंटरनॅशनल लॉ. There are many thinkers who gave the definition of international law. Here we can study main thinkers who define international law and which is important for MHSET and also UGC NET exams. So first, Oppenheim's definition. According to Oppenheim, international law is the law of nation, or international law is the name for the body of customary and conventional rules which are considered legally binding by civilized states in their intercourse with each other. ओपनहेमच्या मते इंटरनॅशनल लॉ हा एक लॉ ऑफ नेशन्स आहे किंवा ती एक बॉडी ऑफ कस्टमरी आणि कन्व्हेन्शनल रूलची एक बॉडी आहे जी की लिगली बाइंडिंग आहे बाय सिव्हिलाइज स्टेट, ज्यामध्ये इच अदर जे स्टेट्स आहेत सिव्हिलाइज स्टेट्स ते त्यांच्यामध्ये इंटरकोर्स करू शकते किंवा एकमेकांचं कम्युनिकेशन्स करू शकते. सो यासाठीचा जो लॉ आहे त्याला आपण इंटरनॅशनल लॉ म्हणतो असं ओपनहेमची डेफिनेशन सांगते. बर्ले हा सेम डेफिनेशन देतो ॲज लाईक ओपनहेम, पण त्याच्यामध्ये काही चेंज आहे. त्याने सांगितलेलं आहे की असा लॉ ऑफ नेशन आहे किंवा इंटरनॅशनल लॉ आहे ज्यामध्ये बॉडी ऑफ रूल्स अँड प्रिन्सिपल्स ऑफ ॲक्शन्स दिले आहेत. ओपनहेमने सांगितलं आहे की बॉडी ऑफ कस्टमरी अँड कन्व्हेन्शनल रूल्स जे की लिगली बाइंडिंग असतील, आणि बर्लेने सांगितले आहे की बॉडी ऑफ रूल्स अँड प्रिन्सिपल्स ऑफ ॲक्शन्स आहे जे की बाइंडिंग अपॉन द सिव्हिलाइज स्टेट इन देअर रिलेशन विथ इच अदर. बऱ्यापैकी सेम डेफिनेशन बर्लेने सुद्धा दिली आहे, फक्त बॉडी ऑफ रूल्स अँड प्रिन्सिपल हे चेंज आहे ॲज पर ओपनहेम बॉडी ऑफ कस्टमरी अँड कन्व्हेन्शनल. ओके. थर्ड डेफिनेशन आहे ग्रे. According to Gray, international law or a law of nations is the name of body of rules which, according to the usual definition, regulate the conduct of state in their intercourse with each other. ग्रेने सुद्धा बऱ्यापैकी सेम दिली आहे. त्यामध्ये तो असं म्हणतो की असा लॉ जो की बॉडी ऑफ रूल्स असेल ज्याच्या अकॉर्डिंग युज्युअल डेफिनेशन आहे की जो स्टेटचं जे कंडक्ट आहे तो रेग्युलेट करणारा लॉ म्हणजे इंटरनॅशनल लॉ आहे. आणि त्याचबरोबर त्या स्टेटमध्ये आणि इतर स्टेटमध्ये जे होणारे इंटरकोर्स आहेत त्याबद्दलचा जो कंडक्ट आहे तो रेग्युलेट करणारा जो लॉ आहे त्याला इंटरनॅशनल लॉ म्हटलं जातं. फोर्थ वन थिंकर इज बॅटल. The application of natural law result in the law of nation and nations are absolutely bound to observe natural law. त्याच्यामध्ये इंटरनॅशनल लॉ हा नॅचरल लॉचं ॲप्लिकेशन आहे. नॅचरल लॉ जिथं अप्लाय होतो त्याचा रिझल्ट लॉ ऑफ नेशन आहे किंवा नेशन्स हे ॲब्सल्युटली बाउंड आहेत टू ऑब्झर्व द नॅचरल लॉ. त्याच्यामध्ये इंटरनॅशनल लॉ हा नॅचरल लॉवरती डिपेंड आहे आणि जो की ॲब्सल्युटली बाउंड आहे टू ऑब्झर्व द नॅचरल लॉ. सो नेक्स्ट देर आर मेनली टू प्रिन्सिपल्स ऑफ द इंटरनॅशनल लॉ, that is jus gentem and jus enter. Jus gentem म्हणजे काय? The set of rules do not form part of the legal statute but mutually governs the relationship between two nations. Okay. So jus gentem म्हणजे असा सेट ऑफ रूल्स जो की लिगल स्टॅट्यूटमध्ये फॉर्म नाही होत पण म्युच्युअली आपण ज्यावेळी रिलेशनशिप मेंटेन करतो त्यावेळी म्युच्युअली जे गव्हर्न केले जातात रूल्स दोन नेशन्समधले त्या रूल्सना आपण जस जेंटम म्हणतो. म्हणजे ॲज लाईक आपण मोरॅलिटी फॉलो करताना जसं बघतो त्याच टाईपने. म्हणजे एखाद्या वेळेस आपण हे सुद्धा बघू शकतो की टू ह्युमन बिंग्समध्ये कुठलेही रूल्स नसताना काहीतरी एक म्युच्युअली सॅटिस्फॅक्शननं काही रूल्स फॉलो केले जातात. त्याच पद्धतीनं टू नेशन्समध्ये जे म्युच्युअली गव्हर्न होतात ॲज देअर रिलेशनशिप, these rules called jus gentem and which is not the part of legal statute. Second is jus inter gentes. This is referred to law between the peoples.
दोन पीपल्समधला जो लॉ आहे त्याला आपण जस्ट एंटरजेंटस म्हणतो, विच कन्सिडर दोज ॲग्रीमेंट अँड ट्रिटीज म्युच्युअली ॲक्सेप्टेड बाय बोथ द पार्टीज. सो जस्ट एंटरजेंटस हे रेफर करतं ॲग्रीमेंट आणि ट्रिटीज ज्या की दोन कंट्रीजमध्ये म्युच्युअली ॲक्सेप्ट केले जातात, अशातले जे रूल्स येतात त्याला आपण जस्ट एंटरजेंटस म्हणतो. जस्ट जंटम म्हणजे असे जे रूल्स जे म्युच्युअली गव्हर्न करतात द रिलेशनशिप बिटवीन टू नेशन्स, अँड जस्ट एंटरजेंटस आर कन्सिडर्ड टू बी rules which are covered under the agreement and treaties are mutually accepted by both the countries. Okay, so इथं ॲक्च्युअली ॲग्रीमेंट आणि ट्रिटीज आहेत. जस्ट जंटममध्ये कुठलेही ॲग्रीमेंट किंवा ट्रिटीज नाही आहेत, ते म्युच्युअली फॉलो करतील, तेच रूल आहेत. ओके, सो इंटरनॅशनल लॉ या दोन मेन प्रिन्सिपल्सवरती बेस्ड आहे. So international law provide effective means through which peaceful settlement of dispute can be done. International law काय प्रोव्हाइड करतो तर peaceful settlement of dispute प्रोव्हाइड करतो, and it is mainly concerned with rights, duties and interest of the state. Okay, mainly international law ची जर हिस्ट्री बघायला गेलं तर पहिल्यांदा आपण फर्स्ट वर्ल्ड वॉर बघू शकतो. फर्स्ट वर्ल्ड वॉर का झालं किंवा कशामुळे झालं, तर फर्स्ट वर्ल्ड वॉर नंतर सुद्धा किती कंट्रीचा लॉस झाला, आणि त्यानंतर परत थोड्या काळाने वर्ल्ड वॉर सेकंड झाला. ओके, सो हे वॉर पूर्ण वर्ल्डमध्ये होऊ नये किंवा इंटरनॅशनली आपण पीस अँड सिक्युरिटी मेंटेन ठेवली पाहिजे, यासाठी इंटरनॅशनल लॉ तयार करण्यात आला. ओके, सो तो इंटरनॅशनल लॉ हा बेस्ड आहे नॅचरल लॉवरती, नॅचरल प्रिन्सिपल्सवरती. ओके, जस्टिस, इक्विटी अँड गुड कॉन्शन्स आपण म्हणतो, या 3 प्रिन्सिपल्सवरती बेस्ड आहे. त्याचबरोबर हा का अस्तित्वात आला तर पीसफुल सेटलमेंट ऑफ डिस्प्यूटसाठी. कुठल्याही कंट्रीजमध्ये जर डिस्प्यूट्स असतील तर ते स्वतः काही मिटवणार नाहीत, तर त्याच्यासाठी जसं आपण स्टेटमध्ये कुठला तरी लॉ राहतो पीपलसाठी, तसाच कंट्रीजसाठी एक लॉ असेल, त्याला आपण इंटरनॅशनल लॉ म्हणतो. ओके, सो त्यानुसार राईट्स, ड्युटीज अँड इंटरेस्ट ऑफ द स्टेट कन्सर्न करण्यासाठी इंटरनॅशनल लॉ इफेक्टिव्ह आहे. ओके, सो नेक्स्ट public international law and private international law. First one is public international law. Public international law refers to rules and regulation governing the international relations between different states and international institutions. Public international law या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की दोन जे डिफरंट स्टेट्स असतील त्या स्टेटचे आणि त्याचबरोबर इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांचे जे रिलेशन्स आहेत, त्यांचे जे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, त्याच्यासाठी जो लॉ आहे त्याला आपण पब्लिक इंटरनॅशनल लॉ म्हणतो. अँड ह्याच्यामध्ये काय काय कवर होतं तर एन्व्हायरमेंट, इंटरनॅशनल बिझनेस, ओशन, ह्युमन राईट एक्सेट्रा. ह्यामध्ये जर आपण एक्झाम्पल बघायला गेले तर मेनली आपण सीचे लॉज बघतो, म्हणजे काय म्हणतो आपण आपला जर टेरिटोरियल एरिया बघायचा झाला सीसाठी किंवा समुद्रासाठी तर आपला किती आहे, किंवा एअरमध्ये सुद्धा आपला टेरिटोरियल एरिया किती आहे, ह्याच्यासाठीचे जे लॉ आहेत ते इंटरनॅशनल लॉनुसार गव्हर्न होतात. सो जे त्या टेरिटरीच्या पुढील जे असतील काही डिस्प्यूट्स, म्हणजे समजा हाय सीजमध्ये झालेला कुठलाही डिस्प्यूट असेल तर तो कोण गव्हर्न करेल तर इंटरनॅशनल लॉ होईल. त्याचबरोबर इंटरनॅशनल बिझनेस असेल, बिझनेसशी रिलेटेड कुठलाही इंटरनॅशनल ॲग्रीमेंट असेल किंवा काही ट्रिटी असेल, ती जर ब्रीच झाली किंवा ब्रोक झाली तर काय होऊ शकतं, तर ते सगळे जे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते पब्लिक इंटरनॅशनल लॉ कव्हर करतात. ओके, सो public international law apply to international organization like United Nation and the World Trade Organization. World Trade Organization mainly आपण बिझनेस लॉशी कन्सर्न बघतो. युनायटेड नेशन्स सुद्धा मेनली यामध्ये पब्लिक इंटरनॅशनल लॉचं एक ऑर्गनायझेशन आहे.
Okay. Next is the private international law. Private international law consists and deals with the relationship between the citizens, private entities of different countries. सिटिझन्स किंवा प्रायव्हेट एंटिटीज ऑफ डिफरंट कंट्रीज, म्हणजे एका देशातला एक जण आहे दुसऱ्या देशातला एक जण आहे, त्यांच्यामधले जे रिलेशन्स आहेत ते त्याच्याविषयी जे डील्स करणारा लॉ आहे तो प्रायव्हेट इंटरनॅशनल लॉ म्हटलं जातं. सो पीपल फ्रॉम डिफरंट पार्ट्स ऑफ द वर्ल्ड आर ऑफ्टन इंटरॅक्टिंग विथ इच अदर फॉर्मिंग लिगल रिलेशनशिप. आणि यांच्यासाठी जो लॉ गव्हर्न करतो तो आपण प्रायव्हेट इंटरनॅशनल लॉ म्हणतो. फॉर एक्झाम्पल, an American man and Indian woman were married in India. एक अमेरिकेचा पर्सन आहे आणि इंडियन वुमन आहे, हे इंडियामध्ये मॅरिड झालेले आहेत आणि ते राहतात कुठं तर लॉस एंजल्सला सध्या. आणि इन केस त्यांना जर डिवोर्स पाहिजे असेल तर रूल्स ऑफ प्रायव्हेट इंटरनॅशनल लॉनुसार त्यांचा डिवोर्स होऊ शकतो. एकतर ते US ला जाऊ शकतात त्यासाठी किंवा इंडियन कोर्टमध्ये ते डिवोर्स घेऊ शकतात. सो नेक्स्ट आहे, कॅन इंटरनॅशनल लॉ बी टर्म्ड ॲज अ ट्रू लॉ. इंटरनॅशनल लॉ हा ट्रू लॉ आहे की नाही आहे ह्यावरती सुद्धा काही ओपिनियन बेस्ड आहेत. फर्स्ट ओपिनियन जर आपण बघितलं तर मेनली असं सांगितलं जातं की हा ट्रू लॉ नाही आहे. आणि दुसरं ओपिनियन जर बघितलं आपण तर काही थिंकर्सनी दिलेलं आहे की इट इज ट्रू लॉ. ओके. सो नॉट ट्रू लॉमध्ये कोण कोण येतं तर ऑस्टिन येतो, हॉलंड येतो, हॉब्स येतो, बेंथम येतो, पुफेंडर्स येतो. हे जे थिंकर्स आहेत ते त्यांचं ओपिनियन देतात की इंटरनॅशनल लॉ इज नॉट अ ट्रू लॉ. आणि इंटरनॅशनल लॉ इज अ ट्रू लॉ हे कोण कंटेंट करतं तर पोलॉक, ओपनहॅम, हार्ट, शॅक्स, हॉल हे जे थिंकर्स आहेत ते मेनली कंटेन्शन त्यांचं देतात ॲज अ ट्रू लॉ ऑफ इंटरनॅशनल लॉ ॲज अ ट्रू लॉ. ओके. सो फर्स्ट यामध्ये बघतो आपण नॉट ॲज अ ट्रू लॉ. इंटरनॅशनल लॉ हा ट्रू लॉ नाही आहे असं जस्ट जॉन ऑस्टिन म्हणतो. अकॉर्डिंग टू जॉन ऑस्टिन, international law is not a law. As per him, international law is the code of moral force and rules of conduct only. त्याच्यामध्ये इंटरनॅशनल लॉ हा मॉरल फोर्स आहे आणि फक्त रूल्स ऑफ कंडक्ट आहे. ओके. सो मॉरली तयार झालेला रूल्स आहे, त्याच्यामध्ये तिथे कुठलीही सँक्शन नाही आहे आणि इट डज नॉट इमिनेट फ्रॉम लॉ गिविंग अथॉरिटी. लॉ गिविंग अथॉरिटी तिथे कुठलीही नाही आहे, त्याचबरोबर सँक्शन नाही आहे, त्यामुळं हा लॉ म्हणू शकत नाही. अँड ही डिस्क्राइब्स इंटरनॅशनल लॉ ॲज वन कन्सिस्टिंग पॉझिटिव्ह इंटरनॅशनल मोरॅलिटी अँड ओपिनियन्स ऑर सेंटिमेंट विच आर फॉलोड बाय नेशन्स ॲज पर देअर ओन विश. आणि त्याचं असं म्हणणं आहे की इंटरनॅशनल लॉ हा मेनली पॉझिटिव्ह इंटरनॅशनल मोरॅलिटीवरती बेस्ड आहे आणि जे ओपिनियन्स आणि सेंटिमेंट्स जे काही फॉलो केले जातात बाय नेशन्स ते त्यांच्या ओन विशनुसार ते फॉलो करतात. ओके. म्हणजे मेनली होतं असं की इंटरनॅशनल लॉमध्ये जे सुप्रीम पॉवरचे जे देश आहेत ते मेनली इन्व्हॉल्व आहेत. जसं आपण अमेरिका बघतो, US, UK, रशिया, चायना हे जे आहेत ते मेन सुप्रीम म्हणतो आपण किंवा रायटिस्ट कंट्रीसुद्धा आपण म्हणतो. तर असे काही जे आहेत ते मेन मेंबर्स ऑफ द इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स आहेत. सो त्यामुळे ऑस्टिनचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी कुठलाही ओपिनियन किंवा सेंटिमेंट द्यायची गरज येईल तर जे नेशन्स ते देणार आहेत किंवा ते फॉलो करणार आहेत ते नेशन्स त्यांच्या कन्व्हिनियन्सनं ते ओपिनियन देतात. ते कुठलाही अथॉरिटी नाही आहे कुठलीही जी की सँक्शन प्रोव्हाइड करू शकते. नेक्स्ट आहे हॉलंड. हॉलंड is extremely different from ordinary law and it is not supported by state's authority. As per him, private law is a writ large. He described international law as a vanishing point of jurisprudence.
हॉलंडनं डिस्क्राईब केलं आहे की इंटरनॅशनल लॉ हा एक वॅनिशिंग पॉईंट ऑफ ज्युरिस्प्रुडन्स आहे अँड ही इज द व्ह्यू दॅट इंटरनॅशनल लॉ लॅक्स सँक्शन. त्याच्यामध्ये सुद्धा इंटरनॅशनल लॉमध्ये सँक्शन नाही आहे, जे की मोस्ट इम्पॉर्टंट एलिमेंट ऑफ म्युन्सिपल लॉ आहे अँड इट कॅनॉट बी केप्ट इन कॅटेगरी ऑफ ट्रू लॉ. ओके, त्यामुळे तो असं म्हणतो की तिथे एकतर सॉव्हरेन अथॉरिटी नाही आहे, त्याचबरोबर कुठलीही सँक्शन नाही आहे. जर रूल्स व्हायोलेट झाले तर तिथं सँक्शन असणं गरजेचं आहे आणि मेन इम्पॉर्टंट एलिमेंट ऑफ म्युन्सिपल लॉ काय आहे तर सँक्शन. जर जिथं सँक्शनच नसेल किंवा जिथं सॉव्हरेन अथॉरिटीज नसेल, तो लॉ हा ट्रू लॉ असू शकत नाही, असं हॉलंडचं म्हणणं आहे. आणि त्यानं हे डिस्क्राईब केलं की इट इज अ वॅनिशिंग पॉईंट ऑफ ज्युरिस्प्रुडन्स. ओके, सो हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हू डिस्क्राईब्स इंटरनॅशनल लॉ ॲज अ वॅनिशिंग पॉईंट ऑफ अ ज्युरिस्प्रुडन्स. तर हॉलंडनं हे म्हटलं होतं की इंटरनॅशनल लॉ ॲज अ वॅनिशिंग पॉईंट ऑफ ज्युरिस्प्रुडन्स. ओके, सो नेक्स्ट व्ह्यू आपण पाहणार आहोत. व्ह्यू इंटरनॅशनल लॉ इज अ ट्रू लॉ. हे दोघांची म्हणणं होते की हा ट्रू लॉ नाही आहे आणि तो आपण लॉ म्हणून मानला नाही पाहिजे. नेक्स्ट, Hall and Lawrence consider international law as a true law. According to them, international law is derived from custom and precedents, which are the source of law, and it is habitually treated like a certain kind of positive law. हॉल आणि लॉरेन्स यांच्या मते इंटरनॅशनल लॉ हा ट्रू लॉ आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की लॉ जो डिराईव्ह झालेला आहे, इंटरनॅशनल लॉ जो डिराईव्ह झालेला आहे तो कस्टम आणि प्रेसिडेंट्सपासून डिराईव्ह झालेला आहे आणि कस्टम्स आणि प्रेसिडेंट्स हे मेन सोर्स ऑफ लॉ आहे. ओके, आणि तो हॅबिच्युअली ट्रीट होत असला तरी तो सर्टन काइंड ऑफ पॉझिटिव्ह लॉ आहे. त्यामुळे हा लॉ म्हणून ट्रू लॉ आहे. सो मेन दोन व्ह्यूज बघताना आपण हे थिंकर्स लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण हा क्वेश्चन्ससुद्धा सेट एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आहे इंटरनॅशनल लॉ अँड म्युन्सिपल लॉ. तर म्युन्सिपल लॉ म्हणजे काय की जो लॉ स्टेटमध्ये आपण फॉलो करतो त्याला आपण म्युन्सिपल लॉ म्हणतो आणि इंटरनॅशनल लॉ म्हणजे इंटरनॅशनली फॉलो. तर या दोघांच्यामध्ये काय डिफरन्स आहे, इंटरनॅशनल लॉ आणि म्युन्सिपल लॉचं काय कनेक्शन आहे किंवा दोघांच्यामध्ये काय डिफरन्स आहे ते बघतो. सो फर्स्ट, इंटरनॅशनल लॉ इज मेजरली कन्सर्न विथ रिलेशन अमंग दी स्टेट्स. इंटरनॅशनल लॉ हा स्टेटच्या रिलेशनबद्दल कन्सर्न करतो, whereas municipal law controls the relationship between individuals and state and between the individuals within a state. ओके, आणि म्युन्सिपल लॉ आहे तो कोणाचे रिलेशन्स कंट्रोल करतो तर इंडिव्हिज्युअल आणि स्टेट्सचे, त्याचबरोबर स्टेटमधल्या इंडिव्हिज्युअल्सचे. जसे की आपण रेग्युलर आपले लॉज बघतो त्यामधले जे डिस्प्यूट्स असतात ते कोण डिसाईड करतं तर म्युन्सिपल लॉ. Secondly, in case of international law, law is not about the individual but between the sovereign state and state themselves create the law. इंटरनॅशनल लॉचा मेन कंटेन्शन असं आहे की इंडिव्हिज्युअल्सच्या वरती कुठलाही लॉ नाही आहे, पण सॉव्हरेन स्टेट आणि स्टेट ह्यांनी लॉ तयार केला आहे. ओके, इंडिव्हिज्युअल इज द सुप्रीम अँड नॉट द लॉ इज सुप्रीम. ओके, बट in case of municipal law is deemed to be above individuals. म्युन्सिपल लॉनुसार जर आपण बघायला गेलं तर इंडिव्हिज्युअलच्या वरती लॉ आहे असं आपण म्हणतो, म्हणजे लॉ इज सुप्रीम ओव्हर दी इंडिव्हिज्युअल्स. अँड इन केस ऑफ दी लॉज ऑफ मोस्ट ऑफ दी कंट्रीज लॉ इज डीम टू अबाव दी इंडिव्हिज्युअल्स. आणि जर बऱ्याच कंट्रीजमध्ये आपण बघितलं तर लॉ हा सुप्रीम नेचरचा आहे आणि इट डीम्स टू अबाव दी इंडिव्हिज्युअल्स. त्याचबरोबर आर्टिकल 38 ऑफ द स्टॅट्यूट ऑफ द ICJ इज कन्सिडर द मोस्ट अथॉरिटेटिव्ह स्टेटमेंट ऑफ सोर्स ऑफ लॉ फॉर पब्लिक इंटरनॅशनल लॉ. आर्टिकल 38 ऑफ द CJ सांगतं की सोर्सेस ऑफ लॉ जर बघायचे असतील पब्लिक इंटरनॅशनल लॉचे तर ते आर्टिकल 38मध्ये आपल्याला मिळतात. इट स्टेट दॅट कस्टम, कन्व्हेन्शन्स, ट्रीटीज अँड जनरल प्रिन्सिपल्स ऑफ लॉ रेकग्नाइज्ड बाय सिव्हिलाइज्ड नेशन्स अँड ज्युडिशियल डिसिजन teachings of highly qualified published
हे सगळे जे आहेत ते पब्लिक इंटरनॅशनल लॉचे सोर्सेस आहेत. आणि वेअर ॲज इन केस ऑफ म्युन्सिपल लॉज देर इज अ हायरार्की ऑफ लॉ विच determines which legal commandment is more authoritative than others. जी हायरार्की ऑफ लॉ आहे जी डिटरमाइन केली जाते किंवा जे लीगल कमांडमेंट्स आहेत ते मोर अथॉरिटेटिव्ह आहेत अदर दॅन कस्टम्स, कन्व्हेन्शन, ट्रिटीज, जनरल प्रिन्सिपल्स ऑफ लॉ असं म्युन्सिपल लॉचं कंडिशन आहे. ओके, सो मेनली इंटरनॅशनल लॉ गव्हर्न करतो रिलेशन अमंग द स्टेट आणि म्युन्सिपल लॉ गव्हर्न करतो रिलेशन बिटवीन द इंडिव्हिज्युअल्स अँड स्टेट अँड बिटवीन द इंडिव्हिज्युअल्स विदिन द स्टेट. नेक्स्ट, theories of international law and theories of international law and municipal law हे काय कवर करतात तर त्याच्यामध्ये दोन मेनली थेरी येतात, मॉनिस्टिक थेरी आणि ड्युअलिस्टिक थेरी. काही थिंकर्सचं असं म्हणणं आहे की इंटरनॅशनल लॉ आणि म्युन्सिपल लॉ हे वेगळे नसून एकच आहेत, त्यांचा गोल एकच आहे, फक्त ते अप्लाय होताना वेगवेगळे होतात असं मॉनिस्टिक थेरी म्हणते. सो त्या व्ह्यूजचे थिंकर्सचे व्ह्यूज एकत्र करून ह्या थेरीज मांडल्या आहेत. सो मोनिस्टिक थेरी अकॉर्डिंग टू दिस international law operates only at international level and municipal law operates only local jurisdiction limit. Okay? However, the advocate of natural law believes municipal and international law from a single legal system. जे नॅचरल लॉचे बिलिव्हर्स आहेत किंवा जे नॅचरल लॉचे ॲडव्होकेट्स आहेत त्यानुसार म्युन्सिपल लॉ आणि इंटरनॅशनल लॉ ही एक सिंगल लिगल सिस्टीम आहे, त्यांचा ॲप्रोच कॉमन आहे जो की मोनिझम आहे, जे सिंगलच ॲप्रोच आहे. ॲप्रोच काय आहे की मेंटेन पीस अँड सिक्युरिटी इन स्टेट ही म्युन्सिपल लॉ सांगतं आणि मेंटेन पीस अँड सिक्युरिटी इन रिलेशन ऑफ कंट्रीज हे इंटरनॅशनल लॉ सांगतो. सो ऑब्जेक्ट सेम आहे, फक्त लेवल्स चेंज आहेत आणि तो ऑपरेट होताना वेगवेगळ्या लेवलने होतो. ओके, सो द आर्ग्युमेंट फ्रॉम द साइड ऑफ मोनिस्टिक इज प्रिटी सिम्पल. दे बिलीव म्युन्सिपल लॉ अँड इंटरनॅशनल लॉ इफ लुक टुगेदर इज नथिंग बट अ सिंगल सिस्टीम. ही एक सिंगल सिस्टीम आहे. मॉडर्न रायटर्स who favor the monistic approach endeavors that major portion of their views are based on strictly scientific analysis of municipal structure of legal system. मॉडर्न रायटर्स जे आहेत ते मोनिस्टिक ॲप्रोचचे ते एंडिवर करतात की जो मेजर पोर्शन आहे त्यांचा व्ह्यूजचा तो स्ट्रिक्टली सायंटिफिक होतो आहे ॲनालायझिंग ऑफ द म्युन्सिपल स्ट्रक्चर ऑफ लिगल सिस्टम. सो द मोनिस्टिक थेरी काय म्हणते हे कळलं. इंटरनॅशनल लॉ आणि म्युन्सिपल लॉ ही वेगवेगळी एंटिटी नसून ही एक सिंगल लिगल सिस्टीम आहे ज्याला आपण कॉमनली मोनिझम असं म्हणतो. सो ते ऑपरेट होताना डिफरंट लेवलला होतात, पण जर त्यांना एकत्र बघितलं तर ते सिंगल सिस्टीमचेच आहेत. नेक्स्ट इज द ड्युअलिस्टिक थेरी. अकॉर्डिंग टू ड्युअलिस्टिक थेरी द रिझन माय ड्युअलिस्टिक हॅव दिस व्ह्यू इज because they believe international law and municipal law are two different aspects of law. Dualistic theoryच्या मते international law and municipal law are two different aspects of law. दोन वेगवेगळे ॲस्पेक्ट्स आहेत, ते कुठल्याही सिंगल सिस्टीमचे लॉज नाही आहेत. इट वुड बी अनरिजनेबल टू टेक द टू ॲज युनिटी. जर आपण युनिटीमध्ये एकत्र जर त्यांना बघायला गेलो तर ते अनरिजनेबल होईल, कारण इंटरनॅशनल लॉ हा इंटरनॅशनल लेवलला यूज होतो आणि त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स वेगळे आहेत आणि म्युन्सिपल लॉ ऑपरेट होताना तो लोकल ज्युरिस्डिक्शनच्या लिमिट्सने लोकल पीपल्सच्या रूल्स रेग्युलेशन्सच्या यूजने तो ऑपरेट होतो. ओके, सो त्याला युनिटीमध्ये आपण नाही घेऊ शकत. ॲज पर देअर बिलीफ इंटरनॅशनल लॉ अँड म्युन्सिपल लॉ आर टू डिस्टिंक्ट अँड इंडिपेंडंट सिस्टीम इन इटसेल्फ. सो द ड्युअलिस्टिक थेरीच्या मते इंटरनॅशनल लॉ आणि म्युन्सिपल लॉ हे दोन्ही दोन डिस्टिंक्ट आणि इंडिपेंडंट सिस्टीम आहेत इन इटसेल्फ. सो दोन थेरीज आपल्याला लक्षात आल्या असते. मोनिस्टिक थेरीमध्ये
एकच सांगितलं आहे की सिंगल लिगल सिस्टीमचे हे 2 लॉज आहेत आणि डुअलिस्टिक थेरी सांगतं आहे की हे international law and municipal law are 2 different aspects of law and they are 2 distinct and independent system in itself. Okay, so आजच्या लेक्चरमध्ये आपण डेफिनेशन्स त्याचबरोबर नेचर ऑफ इंटरनॅशनल लॉ पाहिला आहे. तो ट्रू लॉ कसा आहे, नॉट ट्रू लॉ कसा आहे ते बघितलं आणि त्याचबरोबर त्याच्यात थेरीज ऑफ इंटरनॅशनल लॉ अँड म्युनिसिपल लॉ सुद्धा